दिनांक 15 जुलै 2011 च्या वृत्तपत्रामध्ये आपले अमरावती, अकोला, यवतमाळ व बुलढाणा या 4 जिल्ह्यांमध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी अभिकर्त्यांची नेमणूक करण्यासंबंधीची जाहिरात वाचली. या जाहिरातीच्या संदर्भातच आपले अभिकर्तृत्व मिळविण्याच्या हेतूने हे आवेदनपत्र सादर केले आहे. पॅरा. सर्व प्रकारची विजेची उपकरणे विकण्याचा किरकोळ व घाऊक व्यवसाय आम्ही मागील 12 वर्षापासून येथे करीत आहोत. प्रारंभी आमच्या ह्या व्यवसायाचे क्षेत्र अमरावती शहर व जिल्हा हे होते, परंतु कालांतराने व्यवसायाचे क्षेत्र विस्तारत गेले. सध्या अकोला, यवतमाळ व बुलढाणा ह्या तिन्ही शहरांमध्ये आमची दुकाने व शोरूम्स असून ह्या शाखा दुकानांच्या माध्यमातून आम्ही ह्या तिन्ही जिल्ह्यातील ग्राहकांच्या गरजांची पूर्तता करीत आहोत. अकोला, यवतमाळ व बुलढाणा ह्या ठिकाणी असलेल्या दुकानांमध्ये बातयन कक्षाची सोय आहे. ग्राहकांना विक्रयोत्तर सेवा प्रदान करण्याच्या बाबतीत आम्ही विशेष दक्षता घेतो. तालुक्याच्या ठिकाणी दुकाने उघडण्याची आमची योजना असून प्रस्तुत योजनेचा पहिला टप्पा म्हणून 15 ऑगस्ट 2011 पासून आम्ही अमरावती जिल्ह्यात अकोट, बुलढाणा जिल्ह्यात चिखली, यवतमाळ जिल्ह्यात पुसद, कारंजा येथे दुकाने उघडतो आहोत. पॅरा. आमच्याजवळ व्यवसायाच्या वर्तमानकालीन व भविष्यकालीन गरजा भागविण्यासाठी पुरेसे ठरेल एवढे भांडवल आहे. सर्व दुकानांमध्ये प्रशिक्षित व अनुभवी कर्मचारी आहेत. या भागातील ग्राहकांच्या बदलत्या गरजांचा शोध आम्ही तत्परतेने घेत असतो. गरजू ग्राहकांना प्रत्यक्ष देण्याचेही आमचे धोरण आहे. ग्राहकांना प्रदान करण्यात येणाऱ्या विक्रयोत्तर सेवेमुळे ग्राहक संतुष्ट राहतात. या सर्व कारणांमुळे आमच्या व्यवसायाचा विस्तार झपाट्याने घडून येत आहे. आपल्या ह्या 4 जिल्ह्यांसाठी एकमेव विक्रेते म्हणून कार्य करण्याबद्दल आम्ही विकलेल्या मालाच्या किमतीवर 15% वर्तन आमचे पारिश्रमिक म्हणून घेऊ. याशिवाय उधारीची वसुली करण्याची जबाबदारी आमच्यावर सोपविणार अशी अपेक्षा आहे.